आज आपण बनवणार आहोत वरणबट्टी। वरणबट्टी हा खानदेशातला प्रकार आहे। हाच राजस्थानमध्ये दाल बाटी म्हणून पण प्रसिद्ध आहे। गॅस सुरू करून घेऊया। पाणी गरम करायला ठेवते। ही तुरीची डाळ आहे, मी स्वच्छ धुवून घेतली आहे। ती आता आपण टाकूया भांड्यात। तुरीची डाळ अर्धा तास मी भिजत घातली आहे, कारण वरण पटकन शिजतं। डाळीपासून वरती एक पेर बुडेल एवढं आपण पाणी घ्यायचं, जे ते बरोबर शिजणार आहे। त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद आणि अगदी थोडं तेल। तेल टाकलं ना की डाळ पटकन शिजते। वरण भात लावताना ना डाळ नेहमी खाली लावावी, ती पटकन शिजते आणि चांगली शिजते, मऊ होते। आता भातासाठी आपण तांदूळ घेऊया। तांदूळही सेम तसाच मी अर्धा तास भिजवला आणि तो धुवून घेतलाय। त्यामध्ये पाणी घालूया। मी त्यामध्ये थोडं मीठ टाकते। आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया। कुकरच्या आता 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट बघूया। कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात। मी कुकर आता जरा साईडला ठेवून घेते आणि बट्टीची तयारी करते। बट्टीचं कणिक भिजवायला घेते। आता आपण ह्या बाउलमध्ये पाणी टाकून घेऊ थोडं। त्यामध्ये थोडासा गूळ, थोडंसं चवीपुरतं मीठ। हे जिरं आहे, जिरं छान भाजून घेतलं। भाजून नंतर ते थोडंसं क्रश केलंय, अगदी जास्त पावडर केली नाहीये। ओवानं अगदी थोडंसं चोळलं ना की त्याचा सुगंध छान येतो। यामध्ये गव्हाचं जाड पीठ आहे 2 वाटी आणि 1 वाटी साधं आपलं पोळीचं नॉर्मल पीठ आहे। त्यामध्ये मी आता मोहन करता फक्त थोडंसं तूप टाकते। आता आपण कणिक भिजून घेऊ। आपलं कणिक भिजून झालंय। आता त्याला थोडंसं तेल लावते। आपलं पीठ भिजून झालंय। आता त्याला झाकण लावून अर्धा तासाकरता ठेवूया। कुकरची वाफ निघाली का बघू। कुकरची वाफ निघाली। आता आपल्या वरणाला आपण फोडणी देऊया। मी गॅस सुरू करते। पॅन तापलाय, आपण तेल टाकूया। जवळपास 2 टेबलस्पून तेल टाकणार आहोत। तेल गरम झालंय। अर्धा टीस्पून मोहरी टाकली आहे। जिरं ही अर्धा टीस्पून, हिंग, कढीपत्ता, मिरची साधारण 1 मिरची आहे। थोडीशी कोथिंबीर मी ना फोडणीत घालते, थोडी नंतर घालूया। आलं लसणाची पेस्ट 1 टेबलस्पून, 1 मोठा टोमॅटो आहे, थोडीशी हळद आपण वरणात घातली होती म्हणून इथे थोडी घातली आहे। छान टोमॅटो फ्राय झाले। आता आपण त्याच्यात आपली जी वरणाची शिजवलेली डाळ आहे ती घालणार आहोत। वरणामध्ये मी थोडंसं पाणी घालते, जास्त पातळ नाही करायचंय वरण। बट्टी बरोबर खाणार आहे तर ते थोडं घट्ट राहू देणार आहे। आता आपण तिच्यात ना थोडी कसुरी मेथी घालणार आहोत। कसुरी मेथी घालतोय म्हणून थोडी साखर मी घालणार आहे। कसुरी मेथी ½ टीस्पून आहे, साखर 1 टीस्पून आहे आणि मीठ चवीनुसार। आपलं सगळं मिक्स करून झालंय। आता फक्त वरण उकळण्याची वाट बघू। 5-1 मिनिटं वरण उकळायला लागतील। 5-10 मिनिटं झाली आहेत, वरण झालंय। मी आता गॅस बंद करते आणि आता बट्टीची तयारी सुरू करू। अर्धा तास झालाय, बट्टीचं कणिक झालं असणार, छान झालंय। साधारण पोळीचं कणिक असतं ना, पोळी करता जेवढा उंडा घेतो ना आपण, त्यापेक्षा जरासा थोडा मोठा आपण घेतला तरी चालेल। गव्हाचं पीठ आहे वरून लावायला। पोळीपेक्षा थोडंसं मोठे लाटली आहे। आता त्याला मी वरनं तूप
आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं ना, छान बट्टीचे लेयर दिसतात. याशी फोल्ड करून घेते. फोल्ड करून झालं ना की ती दोन्ही बाजूनी पुन्हा फोल्ड करायचे आणि हे असे जरा दाबून उंडे करून घ्यायचे. खूप प्रेस करायचं नाहीये त्याला, हलके हाताने थोडंसं दाबणार. आपली बट्टी तयार. आपल्या बट्ट्या होतील तोपर्यंत मी गॅस चालू करते, म्हणजे स्टीमर गरम होईल. आपल्या बट्ट्या झाल्यात. आता स्टीमरही गरम झालाय, तर बट्ट्या आपण त्याच्यात ठेवूया. सगळ्या बट्ट्या ठेवल्यात. आता मी झाकण लावते. एक 15 मिनिटं आपण वाट बघूया. 15 मिनिटं झाली आहेत. मी बघते बट्ट्या झाल्या आहेत का. हो, बट्ट्या झाल्या आहेत. गॅस बंद करून घेऊ आणि ह्या बट्ट्या काढून घेऊ. काढून झाल्या की लगेच त्या फ्राय करून घेणार आहोत आपण. आपण आता ना बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस सुरू करून घेऊया. आता मी ह्या बट्ट्यांचे 4 तुकडे करणार आहेत. असे. बहुतेक आपलं तेल गरम झालंय, तरी पण मी एकदा चेक करून बघते. तेल गरम झालंय. आता आपण बट्ट्या तळून घेऊया. बट्ट्या आपण फ्राय केल्या आहेत. काही जण ह्या बेक करतात, काही जण शॅलो फ्राय करतात, आपल्या आवडीनुसार. बट्ट्याना छान गोल्डन ब्राऊन झाल्यात. मी आता काढून घेते. अशाच प्रकारे आपण आता ह्या बाकीच्या बट्ट्या पण तळून घेऊ. वरण बट्टी तयार आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. वरण बट्टी बरोबरच मी तुमच्यासाठी एक सजवलेलं ताट आणलंय. मी सांगते, वरण, भात, लोणचं, ताक, आम्रखंड आणि वांग्याची भाजी असा सगळा फक्कड मेनू तुमच्यासाठी आणलाय. अशा छान छान रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.